हॅलो एव्हरीवन, मी आहे मालती आणि मालतीस लाईफस्टाईल कॉर्नरमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे। तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त लिपस्टिकचा यूज करून लहान मुलींचा सुंदर मेकअप कसा करायचा हे दाखवणार आहे। तर आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कुठलेही मेकअप ब्रश किंवा आय शॅडो पॅलेट खरेदी करायची गरज पडणार नाही। तर ही आहे माझी मुलगी राजनंदिनी। या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हिला बघितलेच असेल। तर सर्वात पहिले मी इथे ओल्या टॉवेलने तिचा फेस क्लीन करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण इथे मॉइश्चरायझर लावून घेणार आहे। तर मी इथे निव्हियाचे मॉइश्चरायझर घेतलेले आहे। तुम्ही कुठल्याही कंपनीचे मॉइश्चरायझर घेऊ शकता किंवा तुम्ही मॉइश्चरायझर ऐवजी ॲलोवेरा जेलही लावू शकता। कुठलेही मेकअप प्रोडक्ट चेहऱ्याला लावण्या अगोदर चेहरा मॉइश्चराइज करणे खूप गरजेचे असते। त्यानंतर मी इथे घेतलेले आहे मॅकचे स्टुडिओ फिक्स पावडर प्लस फाउंडेशन। तर हे एकच प्रोडक्ट फाउंडेशनचे पण काम करते आणि पावडरचे पण काम करते। खरं तर लहान मुलांना खूप जास्त बेस मेकअप करायची गरजच नसते, कारण लहान मुलांची स्किन ही ऑलरेडी खूप छान आणि एकसारखी असते। त्यानंतर आपण इथे आयब्रो पेन्सिलने आयब्रोज फिल करून घेणार आहे, कारण लहान मुलांच्या आयब्रोज ह्या खूप जास्त फेंट असतात। त्यानंतर आपण इथे ब्रशने आयब्रोला थोडासा शेप देऊन घेणार आहे, कारण लहान मुलांच्या आयब्रोज ह्या अजिबातच शेपमध्ये नसतात। तुम्ही इथे बघू शकता शेप दिल्यानंतर आयब्रो इथे किती छान दिसत आहे। आता आपण इथे एक लिपस्टिक घेणार आहे आणि या लिपस्टिकचा आपण ॲज अ आय शॅडो म्हणून यूज करणार आहे। तर मी बोटाला इथे थोडीशी लिपस्टिक लावून घेतली आणि तिचा मी इथे आय शॅडो म्हणून यूज करत आहे। तर मी इथे कुठल्याही ब्रशचा वापर न करता आय शॅडो बोटांनीच ब्लेंड करत आहे। तर मेकअप हा मी इथे खूप जास्त डार्कही करणार नाही आणि खूप जास्त लाईटही करणार नाही। तुम्ही इथे बघू शकता आपला आय शॅडो किती छान ब्लेंड झालेला आहे। या पद्धतीने मी दोन्ही डोळ्यांना आय शॅडो लावून घेणार आहे। त्यानंतर आपण इथे लावणार आहे लिपस्टिक। तर लिपस्टिक लावण्यासाठी मी इथे छोटासा फ्लॅट ब्रश यूज करत आहे, कारण लहान मुलांचे होठ हे खूप छोटे असतात, त्यामुळे डायरेक्ट लिपस्टिक लावली तर ती व्यवस्थित लागत नाही। त्यामुळे मी इथे लिपस्टिक लावण्यासाठी ब्रशचा यूज करत आहे। त्यानंतर आपण इथे लावणार आहे आयलायनर। तुम्ही लायनरऐवजी फक्त काजळही लावू शकता। तर मी इथे अगदी बारीक लायनर ड्रॉ करणार आहे। लहान मुलींपासून मोठ्या बायकांपर्यंत मेकअप करायला हे सर्वांनाच आवडत असते। तर गाईज, मी तीच लिपस्टिक ॲज अ ब्लश म्हणून यूज केली होती, पण मी जेव्हा ब्लश लावत होते तो पार्ट व्हिडिओमध्ये शूट झाला नाही। तर तुम्ही तीच लिपस्टिक ॲज अ ब्लश म्हणून यूज करू शकता। त्यानंतर आपण लावणार आहे मस्करा। तर बघा, लायनर आणि मस्करा लावल्यानंतर राजनंदिनीचे डोळे हे किती छान उठून दिसत आहे। त्यानंतर आपण इथे लावणार आहे छोटीशी चंद्रकोर टिकली आणि नथ मी तिला घालणार आहे, कारण मी तिला इथे नऊवारी साडी घातलेली आहे। चंद्रकोर टिकली आणि नथ घातल्याशिवाय नऊवारी साडीवरचा मेकअप हा कम्प्लीटच होत नाही। तर गाईज, इथे मी तिच्या लहान केसांची जी जुडा हेअरस्टाईल केलेली आहे ती जर तुम्हाला बघायची असेल तर त्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे। माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता। त्यानंतर मी तिला इथे काही दागिने घालून घेत आहे। तर गाईज, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। तुमची एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचे असते, त्याने मला प्रेरणा मिळते तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी। आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती बघायला आवडेल हेही मला कमेंट करून सांगा। तुमच्या आवडीचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल। तर या व्हिडिओत मी तिला जी नऊवारी साडी घातलेली आहे ती सहावारी साडीपासून शाही मस्तानी नऊवारी साडी घातलेली आहे। त्यावरती ही सेपरेट व्हिडिओ बनवून मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही चेकआउट करू शकता। तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलीचा स्कूल फंक्शनसाठी किंवा वेडिंग पार्टीसाठी मेकअप नक्कीच ट्राय करा आणि माझ्या छोट्याशा राजनंदिनीसाठी छान छान कमेंट करा। तुमच्या फ्रेंड्ससोबत फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील। तर भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओत। तोपर्यंत बाय बाय।